मी लहान असताना माझ्या आईसोबत आठवडी बाजारात जायचे. खूप सारे शेतकरी अंबेजोगाई तालुक्यातील जे आजूबाजूचे गाव आहेत तिथून वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला, फळं आणि अजून बऱ्याचशा गोष्टी घेऊन त्या आठवडी बाजारात यायचे. गंमत अशी असायची की जर बाजारामध्ये सकाळच्या वेळेला गेलं तर तो भाजीपाला महाग असायचा आणि त्याच ठिकाणी जर संध्याकाळी 4-5च्या सुमारास जर गेलं तर तो भाजीपाला स्वस्त असायचा. असं मी खूप दिवस ऑब्झर्व करत होते की असं का होतं. सकाळी हा भाजीपाला जो आहे आठवडी बाजारातला तो सकाळी महाग असतो आणि संध्याकाळी तो स्वस्त असतो. कळायचं नाही आणि खूपदा संध्याकाळच्या वेळेला असं व्हायचं की भाजीपाल्याचे ढीग बाजारामध्ये पडलेले दिसायचे. कांद्याचे ढीग पडलेले बघितलेले आहेत. पालेभाज्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाया जाताना, तिकडे गुरे खाताना किंवा टोमॅटो फेकून देताना बघितलेले आहेत. जेव्हा भाजीपाल्याचं उत्पादन खूप जास्त होतं त्यावेळेस त्यांचे भाव पडतात. हा कांदा किंवा टोमॅटो ₹1-2 किलोपर्यंत खाली येतो आणि हाच कांदा किंवा टोमॅटो जेव्हा त्याचं उत्पादन कमी असतं त्याच वेळेला ₹70 ते ₹80 किलोपर्यंतही जातो. मी माझे सहकारी मित्र वैभव तिडके जे अंबेजोगाईचे आहेत त्यांच्यासोबत डिस्कस करत होते की म्हणजे हा फक्त आपल्या अंबेजोगाईचाच प्रॉब्लेम आहे का कशी सिच्युएशन आहे. आणि आम्ही अभ्यास करत होतो त्यावेळेस आमच्या एक गोष्ट लक्षात आली की भारत हा जगात फळ आणि भाजी उत्पादनामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आहे. पण 30% भाजीपाला हा वाया जातो. 30% जे फळ निर्मिती होते ही वाया जाते आणि याचं महत्त्वाचं कारण आहे कारण की हे पेरिशेबल आहे, हे नाशवंत आहे. जेव्हा भाजीपाल्याचे रेट खूप पडलेले असतात शेतकरी त्यांना परत आपल्या गावी नाही घेऊन जाऊ शकत. परत ट्रान्सपोर्टेशनचा खर्च, त्या क्रेट्समध्ये ते टाकणं, परत लेबरचा खर्च, लोडिंग अनलोडिंग आणि परत गावी घेऊन काय करणार. पुढच्या आठवडी बाजारापर्यंत तो माल टिकणार नाही. ही समस्या पूर्ण भारताची आहे, सगळीकडच्या बाजारपेठेची आहे. तर याच्यावरती काम केलं पाहिजे. आता भाजीपाला किंवा नाशवंत पदार्थांची जर शेल्फ लाईफ वाढवायची असेल म्हणजे तो जास्त काळापर्यंत टिकून ठेवायचा असेल तर कोल्ड स्टोरेज हा एक प्रकार आहे की ज्याच्यामध्ये भाजीपाला जर कोल्ड स्टोरेजला ठेवला तर तो साधारणतः 1 महिन्यापर्यंत टिकून राहतो. पण खरंच इलेक्ट्रिसिटीची अवेलेबिलिटी आहे का किंवा कोल्ड स्टोरेजेस आहेत का किंवा कोल्ड स्टोरेजमध्ये जरी माल ठेवला तरी त्याला दर महिन्याला प्रति किलो मागे काही पैसे शेतकऱ्यांना मोजावे लागतात. दुसरा याच्यामधला जो उपाय आहे तो आहे की तिथल्या तिथे काही व्हॅल्यू ॲडेड आपण प्रॉडक्ट्स तयार केले तर या भाजीपाल्यांची शेल्फ लाईफ आपण यांना ड्राय करून जर वाळवली तर. भारतामध्ये भाजीपाला वाळवणे किंवा कोणत्याही प्रकारचे पदार्थ वाळवणे हे ट्रॅडिशनली नोन पद्धत आहे. ओपन सन ड्राईंग जे ओपनमध्ये आपण गोष्टी वाळवतो हे नोन आहे. मग शेतकरी का हे अवलंब करत नाही, का भाजीपाला वाळवत नाहीत. याच्यामागे बरीच कारणं आहेत. बाजारामध्ये वेगवेगळ्या टाईपचे इलेक्ट्रिक ड्रायर्स अवेलेबल आहेत, त्याच्यानंतर सोलर ड्रायर्स अवेलेबल आहेत. मग शेतकऱ्यांपर्यंत या टेक्नॉलॉजी नाही पोहोचल्या का, हे का वापरत नाहीत, ह्याच्यातून हे का वापरून याच्यातून ड्राय प्रॉडक्ट तयार करत नाहीत. असं करत असताना आम्हाला एक गोष्ट लक्षात आली की साधारणतः 150 वेगवेगळ्या टाईपचे सोलर ड्रायर्स जगातील जे शास्त्रज्ञ आहेत त्यांनी बनवले आहेत पण हे आपल्यापर्यंत नाही पोहोचले. त्याची बरीच कारणं आहेत. तो ड्रायर मोठा असेल साईजनी किंवा आपल्या रुरल भागातील एका छोट्या मार्जिनल जो आपण फार्मर म्हणतो त्याच्यासाठी तो सुटेबल नाही आहे किंवा त्याला जी टेक्नॉलॉजी आहे ती त्याच्यापर्यंत पोहोचली नाही आहे. म्हणून मी आणि वैभवनी हा विचार केला की याच्यासाठी सौर ऊर्जेवरती चालणारा आपल्या शेतकऱ्यांसाठी सुटेबल असेल असा आपण एक ड्रायर बनवायचा आणि त्याच्यातून निर्मिती झाली सोलार कंडक्शन ड्रायरची. सोलार कंडक्शन ड्रायर याचा एकदम सिंपल आम्ही एक ड्रायर तयार केला ज्याच्यामध्ये 4 ट्रेज आहेत. जो पण भाजीपाला वाया जात असेल किंवा ज्याचा भाव कमी असेल तो भाजीपाला जर स्वच्छ धुवून कापून याच्यामध्ये जर पसरवला आणि जर तो वाळवला तर तो 1 वर्षापर्यंत रूम टेम्परेचरला अतिशय उत्तम पद्धतीने तो टिकून राहतो. हा ड्रायर अतिशय छोटा म्हटलं तर 6 फूट बाय 6 फूट साईजचा 12 किलो क्षमतेचा जो शेतकऱ्यांना शेतामध्ये वापरता येईल. त्याच्यासाठी कोणतेही ॲडिशनल मूव्हिंग कंपोनंट्स किंवा फोटोव्होल्टाईक पॅनल्स किंवा बॅटरीज असं काहीही नाही आहे. वरचा जो प्लास्टिकचा लेयर आम्ही त्याच्यामध्ये जो प्लास्टिक लावलं त्याच्यामध्ये पर्टिक्युलर टेक्नॉलॉजी आम्ही वापरली ज्याच्यामधून सोलार लाईटमधली जे अतिनील किरणं असतात, अल्ट्राव्हायलेट रेज असतात ते फूड प्रॉडक्ट्सपर्यंत जात नाहीत.
ते ब्लॉक होतात आणि 70 ते 80% न्यूट्रिशन त्या प्रॉडक्टमधलं शाबूत राहतं. ड्रायर बनवला, पण आता शेतकऱ्यांपर्यंत न्यायचा कसा? कॉलेजमधली टेक्नॉलॉजी होती. हे सर्व करत असताना 2013मध्ये डेल संस्थेने एक कॉम्पिटिशन लॉन्च केली. त्या कॉम्पिटिशनचं नाव होतं डेल सोशल इनोव्हेशन चॅलेंज. मे 2013ची गोष्ट आहे आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये आम्ही पार्टिसिपेट केलं की ॲज अ सोशल इनोव्हेशन ही टेक्नॉलॉजी आपण जगापर्यंत घेऊन जायला पाहिजे. पोस्ट हार्वेस्ट लॉसेस हा फक्त भारताचा प्रॉब्लेम नाही आहे, तर हा बऱ्याचशा डेव्हलपिंग कंट्रीजचा प्रॉब्लेम आहे. या कॉम्पिटिशनमध्ये 110 देशातून 2100 एंट्रीज आल्या होत्या आणि अमेरिकेमध्ये फायनल प्रेझेंटेशन होतं. 3 टप्पे पार करून आम्ही अमेरिकेपर्यंत पोहोचलो. आणि अमेरिकेतल्या लोकांना पोस्ट हार्वेस्ट लॉसेस समजावून सांगणं हे खूप डिफिकल्ट होतं त्यावेळेस, की लॉसेस काय असतात, कांदा 1 रुपये किलो असतो म्हणजे काय असतं, तो फेकून देता म्हणजे काय असतं. आणि त्या ठिकाणी आम्ही ही टेक्नॉलॉजी प्रेझेंट करून 2100 एंट्रीजमधून याला फर्स्ट प्राईज मिळाला. भारताला मिळालेला किंवा पूर्ण जगातून आशियातून मिळालेला सोशल इनोव्हेशन चॅलेंजमधला तो पहिलं वर्ष होतं की ज्याच्या वेळेस भारताला प्रेझेंट करून तिथे बक्षीस मिळालं होतं. परत आल्यानंतर बऱ्याचशा वृत्तपत्र आणि ज्या न्यूज चॅनल्स आहेत त्यांनी ही बातमीची दखल घेतली आणि ही बातमी लोकांपर्यंत पोहोचली. जो आमचा प्रॉब्लेम होता की आम्ही टेक्नॉलॉजी बनवली आहे पण आम्ही ही लोकांपर्यंत कशी पोहोचू, तर त्या बातमीनी ही गोष्ट लोकांपर्यंत गेली आणि एका दिवसामध्ये साधारणतः 150 ते 200 कॉल आले की खरंच हा आमचा प्रॉब्लेम आहे आणि ही टेक्नॉलॉजी आमच्यासाठी खूप उपयोगी आहे, आम्हाला ही खूप आवश्यक आहे आणि तुम्ही आम्हाला ड्रायर देऊ शकता का. तोपर्यंत स्टुडंट्स होतो, कॉलेजमध्ये एज्युकेशन चालू होतं, आपण टेक्नॉलॉजी तर बनवली पण ते ड्रायर कुठे बनवणार, कसं बनवणार. टेक्नॉलॉजी विकून टाकू, पेटंट घेतलंय, टेक्नॉलॉजी विकून टाकायची का, कोण घेऊन जाणार लोकांपर्यंत. पण जेव्हा लोकांचे फोन आले तर ते बक्षीस भेटण्यापेक्षा जास्त मोठा आनंद जेव्हा लोकांनी फोन केले की खरंच आमचा याच्यातून प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि आम्हाला तुम्ही ही टेक्नॉलॉजी द्या, त्यावेळेस आम्हाला झाला. आम्ही काही लोकांसोबत टायअप केले, ड्रायर बनवायला चालू केले आणि लोकांना ड्रायर वाटायला पण चालू केले. लोकांना ड्रायर देत असताना एका शेतकऱ्यांनी नाशिक साईडचा ड्रायर विकत घेतला आणि ते बोलले की तुम्ही म्हणाला होता की 1 ते 3 दिवसामध्ये भाजीपाला वाळतो, मी टोमॅटो 6 दिवस झाले ठेवलाय, वाळलाच नाही आहे माझा, असं कसं शक्य आहे. मग चर्चेअखेर लक्षात आलं की त्यांनी टोमॅटो कापलाच नव्हता, त्यांनी अख्खा टोमॅटो ड्रायरमध्ये ठेवला होता. 6 दिवस काय 8 दिवस पण ठेवला तरी तो वाळणार नाही, तो डायरेक्ट खराब होऊन जाईल. नंतर लक्षात आलं की जो भाजीपाला आपण सांगतोय लोकांना की तुम्ही याच्यामध्ये वाळवा, त्याच्यासाठी एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असली पाहिजे, ती प्रत्येक भाजीनुसार ती वेगळी असली पाहिजे. त्याचं पुस्तक बनवून ते आम्ही लोकांना दिलं की तुम्ही याला फॉलो करा आणि याच्यानुसार जर तुम्ही केलं तर तुम्ही याच्यात भाजीपाला वाळवू शकता. असंच एकदा एक ताई आल्या, म्हणे की ड्रायर घेतलंय, छान आहे, वाळतंय, पण माकडांचा प्रॉब्लेम आहे. माकडांचा प्रॉब्लेम आहे म्हणजे भाजीपाल्याचा प्रॉब्लेम आम्ही ड्रायरने सॉल्व्ह करतो. नाही म्हणे, रात्री माकड येतं आणि ते उड्या मारतं आणि जर त्याने ड्रायरवर उड्या मारल्या तर. अजून एक नवीन प्रश्न ज्याचा विचार आधी केला नव्हता. म्हटलं की ड्रायर रॉबस्ट आहे, ते एकदम मजबूत पद्धतीने आम्ही बनवलं आहे, ज्याच्यामुळे खूप मोठ्या गारा पडल्या किंवा जर काही झालं तर त्याला शक्यतो काही होणार नाही. पण जर इन केस ॲक्सिडेंटल डॅमेज जर त्या टेक्नॉलॉजीमध्ये त्या ड्रायरला झाला तर तेवढा पार्ट आम्ही तुम्हाला रिप्लेस करून देऊ. वेगवेगळ्या वेळेस आलेले वेगवेगळे अनुभव आणि त्याच्यामध्ये आम्ही करत गेलेलो टेक्नॉलॉजीमधली सुधारणा, त्याच्यातून साधारणतः सध्या भारतामधील 23 स्टेट्समध्ये आणि अजून 9 कंट्रीजमध्ये मिळून आम्ही 2500 ड्रायर्स लोकांपर्यंत पोहोचवले आहेत. या जर्नीमध्ये गव्हर्मेंट एजन्सीज, लोकल इम्प्लिमेंटेशन एजन्सीज, इंटरनॅशनल डेव्हलपमेंटल एजन्सीजने आम्हाला खूप सपोर्ट केला. आपल्याच औरंगाबाद जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यामध्ये बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशननी सपोर्ट केलेला एक प्रोजेक्ट आमचा चालू आहे. 8 गावांमध्ये मिळून 200 बायांना हा सोलार ड्रायर बिल गेट्स फाउंडेशननी सपोर्ट करून आम्ही प्रोव्हाइड केला आणि हेडगेवार हॉस्पिटलनी इम्प्लिमेंटेशनमध्ये आम्हाला मदत केली.
त्याच ठिकाणचा हा पहिला फोटो तुम्ही बघू शकत असाल की त्या महिलांनी ते ड्रायर घेतले, ते लावले, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना शिकवलं की कोणते पदार्थ कसे वाळवले जाऊ शकतात. त्यांनी भेंडी ड्राय केली आणि म्हणतात, मॅडम 150 किलो भेंडी तयार आहे, आता सांगा कुठे विकायची. परत नवीन प्रश्न की भेंडी कोणाला विकणार. ड्राईड प्रॉडक्टचं मार्केट आहे जेव्हा आपण असं म्हणतो त्यावेळेला ते कोणत्या ड्राईड प्रॉडक्ट्सचं मार्केट आहे, ते कुठे आहे, ह्याची पण जाण कस्टमर्सला करून देणं गरजेचं आहे. फक्त टेक्नॉलॉजी प्रोव्हाइड करून चालणार नाही. जर त्यांचं खरंच उत्पन्न वाढवायचं असेल तर त्यांनी कोणते पदार्थ वाळवले पाहिजेत, त्यांच्या रेट कधी कमी होतात, ते कधी वाळवले पाहिजेत, कसे वाळवले पाहिजेत, हे सगळं प्रशिक्षण आम्ही त्यांना द्यायला चालू केलं. याच प्रोजेक्टचा एक दुसरा महत्त्वाचा भाग असा होता की सर्व भाजीपाला पिकवणारे जरी शेतकरी असले तरी पण ज्यावेळेस स्वतःच्या शेतामध्ये खूप कमी भाजीपाला पिकतो, पावसाळ्याचे दिवस असतात, सर्व भाजीपाला मार्केटला हाय रेट्सला विकून टाकतात आणि स्वतःच्या घरामध्ये ते भाजीपाला खात नाहीत किंवा तो कधी कधी पिकतच नाही. त्यावेळेस आम्ही या महिलांना प्रोत्साहन दिलं की तुम्ही हा भाजीपाला स्वतःसाठी पण वापरा. हा ड्राय केलेला आहे, 80% याच्यामध्ये न्यूट्रिशन रिटेन आहे, तर तुम्ही स्वतःसाठी वापरा. नाही हो म्हणून त्यांना ते झेपलंच नाही की ड्राय भाजीपाला मी स्वतःच्या रोजच्या रेसिपीमध्ये कसा वापरायचा. त्यांना त्याच्यासाठी रेसिपी कॉम्पिटिशन लॉन्च केली. महिलांना रेसिपी कॉम्पिटिशन सांगितलं की ते कोणताही पदार्थ दिला तरी छान रेसिपी बनवून आणतात. त्यांनी स्वतः ड्राय केलेल्या व्हेजिटेबल्सपासून अतिशय उत्कृष्ट त्यांच्या डेली रेसिपीज ज्या आहेत त्याच्यामध्ये याचा वापर चालू केला. 3 महिन्यामध्ये त्यांचं हिमोग्लोबिन 1ने वाढलं. त्याच्यामध्ये म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की ॲनेमिया आहे, भाजीपाला पिकवणारे शेतकरी आहे, ड्रायर आहे, उत्पादनामध्ये पण वाढ होते, त्यासोबतच त्यांच्या स्वतःच्या हेल्थमध्ये पण त्यांची सुधारणा होते, त्यांच्या फॅमिलीमध्ये पण त्या हेल्थची त्यांची सुधारणा होते. खूपशे शेतकऱ्यांनी स्वतः ड्राईड प्रॉडक्ट बनवून त्याला मार्केटिंग करायचा प्रयत्न केला. खूप शेतकरी सक्सेसफुल झाले, पण प्रत्येकाची क्षमता कमी जास्त असते, माल कमी जास्त असतो, त्यावेळेस प्रत्येक वेळेस स्वतः मार्केटपर्यंत पोहोचणं त्यांना शक्य होईल असं नाही आहे. म्हणून S4Sने ड्राईड प्रॉडक्टसाठी बायबॅकची पण योजना केली की तुम्ही माल बनवा, आम्ही तुम्हाला शिकवू, आम्ही सांगू कोणता पदार्थ वाळवायचा, कसा कापायचा आणि ते आम्ही त्यांच्यासोबत ॲग्रीमेंट करून ते पदार्थ विकत घेतो. हे विकत घेतलेले जे ड्राईड प्रॉडक्ट्स आहेत त्याचं आम्ही ॲग्रिगेशन करतो, सॉर्टिंग करतो, ग्रेडिंग करतो आणि ते फूड इंडस्ट्रीला ॲज अ इन्ग्रेडियंट्स म्हणून देतो. सूप, नॉरचं सूप असेल किंवा कोणते पण सूप्स असतील, नूडल्स असतील, त्याच्यामध्ये जे मसाले येतात त्याच्यामध्ये छोटे व्हेजिटेबल्स चंक्स येतात, छोट्या भाज्यांचे तुकडे येतात, ते काय, हे वाळवलेला भाजी आहे. अशा काही इंडस्ट्रीजसोबत ॲग्रिगेशन करून आम्ही त्या शेतकऱ्यांना टायअप करून दिलं. त्यासोबतच रेस्टॉरंट इंडस्ट्री किंवा केटरर्स जे आहे, जे मोठ्या प्रमाणामध्ये रोज जेवण बनवतात, प्रत्येक भाजीच्या ग्रेव्हीमध्ये फ्रेश कांदा किंवा टोमॅटो जो आहे तो वापरला जातो. 40 रुपये किलो कांदा असेल तरी पण वापरणं गरजेचं आहे, 2 रुपये किलो असेल तरी पण वापरणं गरजेचं आहे. जर 3 ते 4 हजार मील्स म्हणजे जेवण जर एखादी केटरिंगवाली संस्था रोज बनवत असेल तर 300 किलो ताजा कांदा रोज लागतो. त्या ठिकाणी जर त्या लोकांनी फ्रेश कांद्याच्या ऐवजी ड्राय कांदा वापरला तर कसं होईल याच्यावरती R&D टीमने विचार चालू केला आणि त्याची आम्ही रेसिपी डेव्हलप केली की ड्राय कांद्यापासून ह्या रेसिपीज यांना बनवता येऊन ह्या ग्रेव्हीज बनतील का, आणि ते झालं. जेव्हा 300 किलो ताजा कांद्याची गरज पडत होती त्या ठिकाणी 30 किलो ड्राय कांद्यानी त्यांची गरज भागू लागली. अशा प्रकारे सध्या 100हून अधिक हॉटेल, रेस्टॉरंट्स आणि केटरिंगवाल्यांसोबत आम्ही शेतकऱ्यांना कनेक्ट करून दिले की ज्यांचा माल आम्ही कांदा जमा करतो तो केटरिंगवाल्यांना देतो. आणि जी विन विन सिच्युएशन आपण म्हणतो की सगळ्यांची विन विन सिच्युएशन आहे. कांद्याचे रेट 2 रुपये 3 रुपये होतात त्यावेळेस शेतकरी वाळवतो, 10 किलोचा 1 किलो कांदा बनतो, आम्ही तो ॲग्रिगेट करतो, पुढे साधारणतः 120 रुपये किलोनी जर सपोज केटरिंगवाल्यांना दिला तर 40 ते 400 रुपयाचा त्यांचा जर फरक बघितला तर केटरिंगवाल्यांना पण तो परवडतो. जेव्हा सप्लाय चेनमध्ये आपण काम करतो आणि जर प्रत्येक पार्टनरची विन विन सिच्युएशन येते त्यावेळेस तो प्रोजेक्ट सक्सेसफुल होतो. फुलंब्री तालुक्यातील महिलांचा ड्राईड प्रॉडक्ट खाऊन जर हिमोग्लोबिन वाढत असेल तर हे ड्राय प्रॉडक्ट हेल्थसाठी खूप चांगले आहेत. मग हे सगळ्या लोकांपर्यंत कसे पोहोचवायचे. सगळेजण ड्रायर वापरत नाहीत किंवा प्रत्येकाला ती गरज नाही, पण ड्राईड प्रॉडक्ट्स जर हेल्दी आहेत तर ते हेल्दी प्रॉडक्ट्स प्रत्येकाने खायला पाहिजेत. आणि या विचाराने आम्ही देसी विदेशीच्या मार्फत
ड्राईड स्नॅक्सची निर्मिती केली. आपण बाजारामध्ये बरेचसे तळलेले पटॅटो चिप्स किंवा फ्राईड प्रॉडक्ट्स बिनधास्तपणे खातो. आपण कधी त्याच्यातल्या हेल्थ आस्पेक्टचा विचार नाही करत. पण जर मला स्नॅकिंग हा जो भाग आहे की जो इंडियन ट्रॅडिशनमध्ये सकाळपासून रात्रीपर्यंत सकाळच्या चहासोबत स्नॅक्स पाहिजे, दुपारी 4च्या चहासोबत स्नॅक्स पाहिजे, आणि त्यावेळेस जर एखाद्या स्नॅक्सला मी हेल्दी स्नॅक्सनी रिप्लेस करू शकले तर, तो जर ड्राईड प्रॉडक्ट असेल तर. आणि याच्यातून बीटरूट चिप्सची आम्ही निर्मिती केली. बीटला वाळवून ड्राय केलं, त्याच्यावरती थोडे मसाले लावले आणि मसाला बीटरूट चिप्स बनवले. आणि हे मसाला बीटरूट चिप्स आम्ही लोकांपर्यंत नेले आणि त्यांचा फीडबॅक एवढा छान होता की आम्हाला हे वाटतच नाही की बिना ऑइलचं आहे, किंवा जो हेल्दीच्या सोबत वाला टॅग येतो की हेल्दी आहे, नॉन फ्राईड आहे आणि बीट आहे, म्हणजे हे टेस्टी नाही आहे. सो तो वाला फॅक्टर काढून त्याच्यामध्ये जो वाव फॅक्टर असतो, हेल्थच्या सोबतचा जो टेस्टचा वाव फॅक्टर असतो, तो आम्ही टाकला. अशा प्रकारे ड्राईड बीटरूटचे स्नॅक्सची आम्ही निर्मिती केली. यासोबतच ड्राईड चिकू पण शेतकरी बनवत आहेत, ते पण आम्ही देसी मार्फत लोकांपर्यंत आणत आहोत. हे सगळे ड्राईड प्रॉडक्ट्समध्ये जेव्हा आपण न्यूट्रिशनचा विचार करतो तर फ्रेश प्रॉडक्टच्या कंपॅरिझनमध्ये 98 ते 100% त्याच्यातले प्रोटीन, कॅल्शियम, आयर्न हे तसेच शाबूत राहतात. म्हणून साधारणतः जर सपोज एक माणूस एक वेळेस एक अख्खा बीट खाऊ शकत नाही, पण जर मी त्याला टेस्टी फॉर्ममध्ये कन्वर्ट करून दिलं तर तो ते खाऊ शकतो. आणि ही कल्पना आली आणि त्याच्यातून आम्ही या ड्राईड हेल्दी स्नॅक्सची निर्मिती केली. 2011 जेव्हा आम्ही S4S म्हणजे सायन्स फॉर सोसायटीची निर्मिती केली, त्यावेळेस एक वसा घेतला होता की आपल्याकडे असलेल्या सायन्सचा, आपल्याकडे असलेल्या ज्ञानाचा वापर आपण समाजासाठी कसा करू शकतो. ही टेक्नॉलॉजी आयदर टेक्नॉलॉजी फॉर्ममध्ये किंवा प्रॉडक्ट्सच्या फॉर्ममध्ये मला लोकांपर्यंत घेऊन जायची आहे. आणि या माइंडसेटनी आम्ही सगळे एकत्र आलो. सध्या आम्ही 6 ते 7 को फाउंडर्स आहोत आणि टोटल 25 लोकांची आमची टीम आहे. दसऱ्यालाच आत्ता नुकत्या झालेल्या दसऱ्यामध्ये येथील हातमाळी गावातील एक महिला, जे सोलर ड्रायर वापरून त्याच्यातून काही तिला उत्पादन मिळतं, त्यांनी ड्रायरची पूजा केली. आणि गावातील महिलेने ड्रायरची पूजा करणं आणि तिच्या नवऱ्याने तिचा हा पूजा करताना फोटो काढणं आणि तो शेअर करणं त्याच्या फेसबुकवरती किंवा त्याच्या स्टेटसवरती, हे आम्ही घेतलेल्या वसाची पोचपावती आहे असं मला वाटतं. थँक्यू.